नारायणपेठेतील जगद्गुरू श्री शंकराचार्य मठात शंकराचार्य जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा झाला. यावेळी मठदेवता आणि शंकराचार्य यांच्या चरणी अभिषेक व महापूजा करण्यात आली. नारायणपेठेतील परमपूज्य शिरोळकर स्वामी महाराजद्वारा संस्थापित आणि परमपूज्य एरंडे स्वामी महाराजद्वारा संवर्धित श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य मठातर्फे भगवत पूज्यभा श्रीमद्याद्य शंकराचार्य जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यावाचस्पती अजित कुलकर्णी यांचे श्रीमद आद्य शंकराचार्य जन्मोत्सवावर प्रवचनाचे आयोजन करण्यात आले. श्रीमद आद्य शंकराचार्य यांच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला अद्वैत स्वरस गंगा या श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या प्रासादिक संस्कृत स्तोत्ररचना आणि संतरचनांचा गायनाचा दुर्मिळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्रीमद शंकराचार्य यांनी लिहिलेले गणेश पंचस्तोत्र, श्रीमद शंकराचार्यांचे पांडुरंगाष्टकम, कालभैरवाष्टकम, संत एकनाथ महाराजांचे भारूड अशा विविध श्रीमद आद्य शंकराचार्य यांच्या दुर्मिळ रचनांचे सादरीकरण अतुल खांडेकर यांनी केले. यावेळी ऋग्वेद देशपांडे, सौरव दांडेकर, प्रथमेश तारळकर, श्रीकांत लिमय यांनी सातसंगत केली. प्रणव गोखले यांनी कार्यक्रमाचं निरूपण केलं. उत्सवांतर्गत श्रीमद आद्य शंकराचार्य यांच्या जीवनचरित्रावरील कीर्तन कलानिधी हरिभक्तपरायण रामचंद्रबुवा भिडे यांचे सुश्राव्य कीर्तन, श्रीमद आद्य शंकराचार्य व दत्त संप्रदाय या विषयावर प्रणव गोखले यांचे व्याख्यान, विवेक चुडामणी या विषयावर भाग्यलता पाटसकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आता कार्य करावं नुसतंच तेवढं नव्हतं तर आचार धर्माची संस्थापना करायची होती. आता जो संन्यास आश्रम घेतला जातो आता दुर्मिळ झालं किंवा वर्ज्य झालं किंवा निषिद्ध समजलं गेलं, परंतु त्या धर्माची संन्यास धर्माची संस्थापना ही आचार्यांनी घालून दिलेली आहे. आचार्यांनी त्या ठिकाणी त्याच्या आधी नव्हती का? होती, पण तिचं स्वरूप वेगळं होतं. सनकाधिक कुमारी होते. प्रत्यक्ष भगवान श्रीधर स्वामींना सुद्धा जेव्हा संन्यास दिला गेला तो नारायणाने दिलेला. खरं म्हणजे पहिला दिला तो लौकिक दृष्टीने दिला, शिगळलेला नाही असं नाही, पण नारायणाने दिला. तिथे सनत कुमारादी परंपरा जी आहे ती त्या ठिकाणी दाखवून दिल्या आणि मग आचार्यस्तू पर्यंत ते आलेले. पण दंडकमंडलू ही परंपरा की आचार्यांनी घालून दिली, त्यांची ती स्थापना व्हावी या उद्देशाने केलं. सामाजिक भूमिकेतनं त्यांनी घेतलेला हा अवतार आहे असं आपल्याला ठिकाणी दिसून येईल. एकूणच त्यांचं कार्य अशा स्वरूपाने दिसून आलं. यश वैविध्य दैवाताचा नैवेद्य आणि हे सगळं करून ते आपल्या घरी परत आले. एक दिवस केला सकाळी स्वप्नामध्ये असं दिसलं कि कुठलं तरी एक दिव्य तेज त्या ठिकाणी आलेलं आणि त्यांनी आपल्या उदरामध्ये प्रवेश केला. हे तिला तिची जाणीव झाली. त्याची जाणीव प्रकट झाली आणि त्या वेळेला हे सगळं स्वरूप त्यांनी सांगावं. बाई शांतपणे करू त्यांनी बघावं. मनापासून त्याला आनंदही होत होता शिवगुरूंना की आपल्या घरी या ठिकाणी अशा पद्धतीचा एक गर्भ जन्माला येतोय आणि जो स्वतः शंकर असणार आहे याचा त्यांना अतिशय आनंद वाटत होता. तेज आता वाढत चाललेलं होतं. वैशाख महिना आहे आणि वैशाख महिन्यामध्ये फुले तुम्ही फुलं म्हणतात
वैशाख महिना होता, उन्हात ऊन तापू लागलेलं आहे, उष्मा होता, पुष्कळच त्या ठिकाणी गर्मी वाढत होती.